नमस्कार मित्रांनो, वेलकम टू मायक्रॉन कम्प्युटर यूट्यूब चॅनल। या सिस्टमची पूर्ण माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। या पीसी बिल्डसाठी MSI ब्रँडचे प्रीमियम प्रोडक्ट यूज केले आहे। फर्स्ट प्रोडक्ट आपण पाहणार आहोत प्रोसेसर। इंटेल i7 14 जनरेशन 14700K प्रोसेसर यूज केला आहे, जो की टोटल कोर 20 आणि टोटल थ्रेड आहे 28। MSI मध्ये B760M प्रोजेक्ट 0 सिरीजचा मदरबोर्ड यूज केलेला आहे। या मदरबोर्डला वायफाय 6E आणि ब्लूटूथ 5.3 वर्जन सोबत येतो। या मदरबोर्डला 2.0 चे USB पोर्ट 4 येतात, 3.2 मध्ये USB 3 येतात, टाइप सी मध्ये 3.2 1 येतो। नेक्स्ट प्रोडक्ट आपण पाहणार आहोत रॅम। T-Force मध्ये डेल्टा 16GB DDR5 RGB 6000 मेगाहर्ट्ज वाले रॅम यूज केलेले, जे की व्हाईट कलर मध्ये 16GB च्या दोन रॅम आपण यूज करणार आहोत। नेक्स्ट प्रोडक्ट आपण पाहणार आहोत NVMe। सॅमसंग मध्ये NVMe आपण यूज केलेले 990 Pro 1TB NVMe यूज केलेले, जनरेशन 4 सोबत येतो। डीप कूल मध्ये 650 वॅट D80+ गोल्ड पॉवर सप्लाय यूज केला आहे, लिक्विड कूलर। MSI मध्ये लिक्विड कूलर मॅग कोर लिक्विड 360 120 mm चे 3 फॅन आणि ARGB सोबत येतो व्हाईट कलर मध्ये। गिगाबाईट मध्ये 4060 RTX 8GB DDR6 3 फॅन व्हाईट कलरचा OC एडिशनचा ग्राफिक कार्ड यूज केला। यानंतर आपण गेमिंग कीबोर्ड माउस पाहणार आहोत, झेब्रॉनिकचा ट्रान्सफॉर्मर प्रीमियम क्वालिटीचा व्हाईट कलर मध्ये। पीसी बिल्ड मध्ये आपण कॅबिनेट यूज करणार आहोत MSI चा मॅग M100R व्हाईट कलर मध्ये येतो मित्रांनो, आणि 4 फॅन सोबत। यानंतर आपण पाहणार आहोत गेमिंग मॉनिटर। MSI मध्ये गेमिंग मॉनिटर यूज केलेला आहे 27 इंच 180 रिफ्रेश रेट व्हाईट कलर मध्ये येतो। ऍडजस्टेबल स्टँड आहे, बॅक साइडने RGB लाईट्स आहेत। सर्व कंपोनेंटची माहिती घेतलेली आहे मित्रांनो। चला तर आपण पीसी बिल्ड करूया। रेडी?
हा सिस्टम 1,75,000 मध्ये बिल्ड केला आहे. हाय परफॉर्मन्स कस्टमाइज पीसी बिल्ड करायचा असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा मायक्रॉन कॉम्प्युटर. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा.